योगिक पूरक व्यायाम व योगिक पूरक हालचाली केल्यानंतर आता आपण दंड स्थितीमधील आसने करणार आहोत. सर्वात प्रथम दंड स्थितीमध्ये ताडासन करणार आहोत. पायांच्या टाचा अंगठे जुळून घ्या. हात शरीरालगत. सावधान. सावकाश दोन्ही हातांचे तळवे उलटे करून डोक्यावर. सावकाश दोन्ही हात व टाचावर. सावकाश दोन्ही हात डोक्यावर व टाचा खाली. सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. पुन्हा एकदा आपण दंड स्थितीमध्ये ताडासन करणार आहोत. सावधान. शरीर शिथिल. पूर्ण शरीर शिथिल करा. आता आपण दंड स्थितीमध्ये वृक्षासन करणार आहोत. पायांच्या टाचा अंगठे जुळून घ्या. हात शरीरालगत. सावधान. सुरुवातीला सावकाश दोन्ही हात स्कंदरेषेत सरळ. सावकाश दोन्ही हात व उजवा पाय वर. सावकाश उजवा पाय जागेवर. दोन्ही हात स्कंदरेषेत सरळ. सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. आता आपण डाव्या बाजूने वृक्षासन करणार आहोत. सावधान. सुरुवातीला सावकाश दोन्ही हात स्कंदरेषेत सरळ. सावकाश दोन्ही हात व डावा पाय वर. सावकाश डावा पाय जागेवर. दोन्ही हात स्कंदरेषेत सरळ. सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. पूर्ण शरीर शिथिल करा. पुन्हा एकदा दंड स्थितीमध्ये उजव्या बाजूने वृक्षासन करणार आहोत. पायांच्या टाचा अंगठे जुळून घ्या. हात शरीरालगत. सावधान. शरीर शिथिल. आता आपण डाव्या बाजूने वृक्षासन करणार आहोत. सावधान. शरीर शिथिल. पूर्ण शरीर शिथिल करा. आता आपण दंड स्थितीमध्ये पादहस्तासन करणार आहोत. पाठीच्या मणक्यांचे विकार किंवा पाठ कमर दुखणे असलेल्या व्यक्तींनी कृपया पादहस्तासन करू नये. पायांच्या टाचा अंगठे जुळून घ्या. हात शरीरालगत. सावधान. सावकाश दोन्ही हात वर. सावकाश कमरेतून खाली वाका. हातांचे तळवे जमिनीवर. सावकाश कमरेतून सरळ व दोन्ही हात वर.
सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. पुन्हा एकदा आपण दंड स्थितीमध्ये पाद हस्तासन करणार आहोत. सावधान. शरीर शिथिल. पूर्ण शरीर शिथिल करा. आता आपण दंड स्थितीमध्ये अर्धचक्रासन करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये 1 फुटाचे अंतर घ्या. हात शरीरालगत. सावधान. सावकाश दोन्ही हात कमरेच्या मागे. सावकाश कमरेतून मागे वाका. सावकाश कमर सरळ. सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. पुन्हा एकदा आपण दंड स्थितीमध्ये अर्धचक्रासन करणार आहोत. सावधान. शरीर शिथिल. पूर्ण शरीर शिथिल करा. आता आपण दंड स्थितीमध्ये त्रिकोणासन करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये 2 फुटांपेक्षा जास्त अंतर घ्या. हात शरीरालगत. सावधान. सावकाश दोन्ही हात स्कंदरेषेत सरळ. सावकाश दोन्ही हात सरळ ठेवून उजवीकडे वाका. सावकाश कमरेतून सरळ व्हा. सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. आता आपण या स्थितीमध्ये डाव्या बाजूने त्रिकोणासन करणार आहोत. सावधान. सावकाश दोन्ही हात स्कंदरेषेत सरळ. सावकाश दोन्ही हात सरळ ठेवून डावीकडे वाका. सावकाश कमरेतून सरळ व्हा. सावकाश दोन्ही हात जागेवर. शरीर शिथिल. दोन्ही पायांमध्ये 1 फुटाचे अंतर घ्या. हात शरीरालगत. पूर्ण शरीर शिथिल करा. पुन्हा एकदा आपण उजव्या बाजूने त्रिकोणासन करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये 2 फुटांपेक्षा जास्त अंतर घ्या. हात शरीरालगत. सावधान. शरीर शिथिल. आता आपण या स्थितीमध्ये डाव्या बाजूने त्रिकोणासन करणार आहोत. सावधान.
शरीर शिथिल. दोन्ही पायांमध्ये 1 फुटाचे अंतर घ्या. हात शरीरालगत. पूर्ण शरीर शिथिल करा.